बारसूरलाच आपण एक दुसरं मंदिर, आता मंदिर उद्ध्वस्त झालं आहे म्हणजे, पण तिथे 2 गणेशाच्या प्रतिमा आहेत. एक एक प्रतिमा अशी अखंड दगडामध्ये केलेली आहे. एक मोठा गणपती आणि एक छोटा गणपती. अगदी बघितलं तर काही बारीक सारीक भेद आहेत त्यांच्यात. म्हणजे मोठ्या गणपतीच्या अगदी लाडवाच्या ह्याच्यावर त्याची सोंड आहे आणि दुसऱ्याची अशी वळवलेली आहे. तर याची एक गोष्ट सांगतात, आख्यायिका आहे अशी, की बाणासुराची कन्या उषा आणि तिची सखी चित्रलेखा या दोघींना गणपतीची पूजा करायला आवडत असे आणि त्या नेहमी यायच्या. तर म्हणून त्यांनी 2 प्रतिमा बनवल्या, मोठी राजकन्येसाठी आणि छोटी तिच्या सखीसाठी. खरं तर एक बनवली असती तर चाललं असतं, पण असं सांगतात की म्हणून हे 2 अशा गणेश प्रतिमा बनवलेल्या आहेत. बंद कर.